नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉनला दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ तर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला खास करून नवीन भरती आणि लेटेस्ट भरती आणि मित्रांनो तुम्हाला सांगितले तुम्हाला दर नवीन भरती माहिती मिळते मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तर हा व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला खास करून नवीन भरती आणि लेटेस्ट भरती आणि मित्रांनो. तर मित्रांनो याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसत नसेल तर याच्यावर ठेवून घ्या, खाली चौको बटन टच करून द्या. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीन मित्रांनो फुल स्क्रीन मित्रांनो. आणि फुल स्क्रीन संपूर्ण माहिती करू शकाल, संपूर्ण माहिती करू शिकली म्हणजे तुम्ही ह्यामध्ये लवकरात लवकर अर्ज दाखल करू शकाल. आणि तुम्ही जर ह्यामध्ये लवकर लवकर अर्ज दाखल केलं तर तुम्हाला लवकर येईल मित्रांनो. तर मित्रांनो आणखी एक याचं कारण मित्रांनो, जर तुम्ही याची हाय लेवलची केली त्याची संपूर्ण माहिती मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या डोळ्याने स्पष्टपणे बघू शकाल, तुम्ही स्वतः वाचू शकाल आणि स्वतः तुम्ही समजू शकाल. अशा मी तुम्हाला उपलब्ध करून दिले. तर लवकरात लवकर तुम्ही याची हाय लेवलची करून घ्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजून मित्रांनो. अशी आम्ही तुम्हाला सुविधा उपलब्ध करून दिले. तर लवकरात लवकर तुम्ही याची क्वालिटी वाढवून घ्या आणि खाली चौक बटन करून द्या, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीन मित्रांनो फुल स्क्रीन मित्रांनो. आता पण तरी जो भरती निघाली आहे त्याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो जो भरती निघाली तर ही भरती खूप मोठी भरती निघाली मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही जो भरती निघाली तर ही भरती निघाली मित्रांनो AIESL मित्रांनो. AIESL म्हणजे मित्रांनो एअर इंडिया इंजिनिअरिंग सर्व्हिसेस लिमिटेडमध्ये युटिलिटी हँड्स पदाची भरती निघाली मित्रांनो. युटिलिटी हँड्स पदाची भरती निघली. तर मित्रांनो ह्यामध्ये एकूण तुम्हाला 40 जागा दिल्या मित्रांनो. बघा मित्रांनो, टोटल जागा दिली तुम्हाला 40 जागा दिले. इथे पदाचे नाव दिले मित्रांनो युटिलिटी हँड्स. इथे बघा इथे युटिलिटी हँड्स दिले तुम्हाला पदाचं नाव. इथे बघा तुम्हाला सांगितलं मित्रांनो, इथे कॅटेगरी दिली मित्रांनो. तर बघा तर तुमची कॅटेगरी कोणती त्याच्यामध्ये बघा आणि किती जागा दिली त्यामध्ये लवकर लवकर अर्ज दाखल करा, हे मत आहे. तर मित्रांनो ही कॅटेगरी दिली तर जनरल मित्रांनो GN म्हणजे मित्रांनो जनरल दिले, OBC दिले, ST SC दिले, ST. बघा मित्रांनो जनरल OBC SC ST यांच्यासाठी बघा मित्रांनो काय दिलं. तर जनरलसाठी मित्रांनो 23 जागा दिल्या आहे, OBCसाठी 10 जागा दिल्या आहे, SCसाठी 4 जागा दिल्या आहे आणि STसाठी मित्रांनो 3 जागा दिल्या आहे. अशी टोटल जागा मित्रांनो 40 जागांसाठी भरती निघाली. तर मित्रांनो ह्या 40 जागामध्ये तुमची एक जागा फिक्स झाली तर तुमची लाईफ सुटून जाईल, कारण की खूप मोठी भरती निघाली. युटिलिटी हँडची पदाची भरती निघाली मित्रांनो. तर लवकरात लवकर ह्यामध्ये अर्ज दाखल करा, लवकरात लवकर नोकरी मिळून घ्या, हे मत मित्रांनो. आता बघितले आपण बघा मित्रांनो जागा बघितल्या आता किती जागा दिल्या आहे. आता बघा मित्रांनो पुढचं मध्ये तुम्हाला शिक्षण पात्रता. त्यासाठी तुम्हाला अर्ज दाखल करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला शिक्षण पात्रता आवश्यक असते मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला शिक्षण पात्रता करायला लागते मित्रांनो, लक्षात घ्या. त्यामध्ये तुम्हाला पहिल्या मित्रांनो 10वी उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाला पाहिजे. आजकाल सर्वजण मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण होत आहे, तुम्ही सुद्धा झाला असेल मित्रांनो. आणि दुसरे मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे एअरलाईन उद्योग किंवा विमान चालक क्षेत्रातील किमान 5 वर्षाचा अनुभव पाहिजे मित्रांनो. तेव्हाच तुम्ही पद क्रमांक यासाठी अप्लाय करू मित्रांनो, अन्यथा अप्लाय करू नाही. आता बघितलं मित्रांनो शिक्षण पात्रता. आता पुढचं मध्ये दिलं तुम्हाला वाचन. त्यामध्ये वाचन बघा मित्रांनो काय दिलं, 31 मार्च 2019 मित्रांनो 18 ते 33 वर्षापर्यंत वाचन दिले मित्रांनो. 18 ते 33 वर्षापर्यंत वाचन दिले. SC ST यांना 5 सूट दिले मित्रांनो, OBC 3 सूट दिली मित्रांनो. 9 ठिकाण दिले मित्रांनो, पश्चिमी क्षेत्रात दिले मित्रांनो 9 ठिकाण. पुढचं मध्ये दिलं तुम्हाला यामध्ये फी. त्यामध्ये फी मित्रांनो जनरल OBC यांना 500 रुपये मित्रांनो, SC ST एक सर्व्हिसमॅन यांना फी नाही मित्रांनो. तर लवकरात लवकर यांनी सुद्धा अर्ज दाखल करावे आणि लवकरात लवकर नोकरी मिळवून घ्या, हे मत मित्रांनो. कारण अशी भरती पुन्हा येणार नाही. शिक्षण पात्रता खूप कमी, वयाची अट सुद्धा खूप कमी मित्रांनो. आता पण पुढचं मध्ये दिलं तुम्हाला ह्यामध्ये अर्ज प्रत्यक्ष सादर करण्याचा पद दिला आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे अर्ज प्रत्यक्ष सादर करावा लागेल आणि मित्रांनो लवकरात लवकर तुमचे ह्यामध्ये शिक्षण जाईल मित्रांनो. आता बघा तुम्हाला सांगितलं मित्रांनो अर्ज प्रत्यक्ष सादर करण्याचा पद दिला मित्रांनो. तर हा पत्ता तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट करून घ्या मित्रांनो. तुम्हाला तुम्ही बॉक्स सुद्धा करून दिला मित्रांनो. हा पत्ता जो दिल्यानंतर तुम्हाला आता हा पत्ता तुम्ही वहीमध्ये नोट करून घ्या, लवकरात लवकर जमिनीचा अर्ज दाखल करायला, अर्ज सादर करायला. तुम्हाला सांगितलं बघा मित्रांनो, वाचून दाखवतो मित्रांनो. एअर इंडिया इंजिनिअरिंग सर्व्हिसेस लिमिटेड, न्यू इंजिनिअरिंग कॉम्प्लेक्स नियर बामनवाडा अँड एअरपोर्ट कॉलनी नेक्स्ट टू मेट्रोलॉजी डेप न्यू क्वार्टर्स शहर विले पार्ले ईस्ट मुंबई 40099 या ठिकाणी तुम्हाला जायचं मित्रांनो अर्ज प्रत्यक्ष सादर करायला. लवकरात लवकर तिथे जा, लवकरात लवकर अर्ज सादर करा, लवकरात लवकर नोकरी मिळून घ्या, हे मध्ये मित्रांनो. आता बघा मित्रांनो अर्ज सादर करण्याची तारीख काय दिली. तर तुम्ही मित्रांनो तुम्हाला अर्ज सादर करण्याची तारीख दिली मित्रांनो 24 जून 2019 मित्रांनो. 24 जून 2019 तुम्हाला जायचं मित्रांनो अर्ज सादर करायला. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. लाईक करायला विसरू नका, लाईक करा म्हणजे आम्हाला आनंद मिळतो मित्रांनो. आणखी व्हिडिओ करण्यासाठी आणखी एक माध्यम अशी तर मित्रांनो हा चॅनल ओपन केला आहे. तर हा चॅनल मित्रांनो दररोज नाही हा चॅनल नवीन ओपन केला मित्रांनो, खास करून तरुण वर्गासाठी ओपन केला मित्रांनो. कारण तरुण वर्गाला संपूर्ण भरतीची माहिती मिळाली पाहिजे, हा आमचा इथे मित्रांनो. म्हणून जास्तीत जास्त त्यांना व्हिडिओ
होतच मित्रांनो. तर बघा मित्रांनो आज सुद्धा त्यांना आम्ही 4 व्हिडिओ दिले मित्रांनो. ते जर तुम्ही बघितलं नसेल तर लवकर चॅनलला भेट द्या. चॅनलचं नाव दररोज येणे त्यावर तुम्हाला संपूर्ण लीडरशिप भरतीचे व्हिडिओ दिले मित्रांनो. त्यामध्ये हा एक व्हिडिओ मित्रांनो. आणखी मित्रांनो असे 3 व्हिडिओ दिले. तर लवकर ते सुद्धा बघा. आणि काल सुद्धा मित्रांनो तुम्हाला 5 व्हिडिओ दिले. त्याच्या अगोदर सुद्धा तुम्हाला 7 व्हिडिओ दिले आणि त्याच्या अगोदर सुद्धा मित्रांनो तुम्हाला 8 व्हिडिओ दिले. असे दररोज मित्रांनो तुम्हाला नवीन व्हिडिओ दिले मित्रांनो. कारण की तुम्ही लवकर ते बघितले पाहिजे. लवकर तुम्हाला नोकरी मिळली पाहिजे. हाच आमचा हेतू मित्रांनो. जर तुम्ही ते बघितलं नसेल तर लवकर सर्च करा दररोज नवीन चॅनल किंवा मित्रांनो ह्या व्हिडिओच्या खाली मित्रांनो ते चॅनलचं चित्र असेल मित्रांनो. म्हणजे मानसिक चित्र असतं त्याला क्लिक करा म्हणजे तुम्ही आपोआप चॅनल जा मित्रांनो. आणि चॅनल गेल्याच्यानंतर तुम्ही चॅनल गेल्याच्यानंतर ते व्हिडिओ बघा. लवकर संपूर्ण माहिती बघा. लवकर कोणत्या ना कोणत्या भरतीमध्ये अर्ज दाखल करा आणि नोकरी म्हणून घ्या हे मित्रांनो. आणि मित्रांनो हा चॅनल मित्रांनो नवीन ओपन केला आहे. ह्यामध्ये मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माहिती मिळते मित्रांनो. जसं की पदाचे नाव दिले असते, पदसंख्या दिली असते, टोटल जागा दिली असते, कोणत्या कॅटेगरीमध्ये किती जागा दिलेली असते, शिक्षण पाहिजे दिले असते, वाचट दिले असते, नोकरी दिली असते, फी दिली असते, अर्ज प्रत्येक सादर करण्याचे पद दिलं असता, अर्ज सादर करण्याची तारीख सुद्धा दिली असते मित्रांनो. अशी जी भरतीची आवश्यक माहिती असते मित्रांनो. जी भरतीची आवश्यक माहिती असते ती संपूर्ण माहिती मला एकाच व्हिडिओ मिळते मित्रांनो. तर मित्रांनो हा चॅनल सर्वांना आवडत आहे. तर या चॅनलला सबस्क्राईब करता मित्रांनो, बेल आयकॉन दाबता मित्रांनो. आणि मित्रांनो आम्ही जे दररोज नवीन व्हिडिओ टाकतो त्यांची त्यांना नोटिफिकेशन सुद्धा मिळते मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा आमच्या चॅनल नवीन असेल तर लवकर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला सुद्धा नवीन भरतीची माहिती मिळते मित्रांनो. दररोज मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओची माहिती मिळेल, जास्तीत जास्त भरतीची माहिती मिळेल. दररोज मित्रांनो एकही दिवस न चुकता तर लवकर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला हे महत्त्वाचं मित्रांनो. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या परिवारामध्ये बघा तुमच्या परिवारामध्ये तुमच्या फॅमिली तुमच्या बहिणी किंवा तुमच्या भावने जर ही शिक्षण पद्धत कंप्लीट केली असेल त्यांना जर हा व्हिडिओ शेअर करा किंवा तुमच्या फ्रेंडने केली असेल त्यांना शेअर करा आणि त्यांना सुद्धा सांगा ह्यामध्ये आज दाखल करायचे हे माझं मित्रांनो. आणि अत्यंत महत्त्वाचं अशी तुम्ही जर अजून सुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा हे महत्त्वाचं आहे म्हणजे तुम्हाला सुद्धा नवीन भरतीची माहिती मिळते मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या मित्रांनो, भेटूया पुढच्या धन्यवाद.